संभाजी पवार, दशरथ चोरमले, भैरवनाथ केसरी, कुस्तीला सुरुवात झालेली आहे। शांतता आतापर्यंत लाखलेली आहे। कुस्ती हे जीवन, हे लाइव चालू आहे। जगात कुस्ती दिसणार आहे आणि तुमची प्रतिभा दिसणार आहे। मैदान किती शांततेचं झालं हे जगाला दिसणार आहे। सज्जन प्रेक्षक, धन्यवाद पात्र आहात तुम्ही। रामदास देसाई सरांनी आणि सोनाजाव चव्हाणांनी हे मैदान लाइव केलेला आहे। चौदंडी चालू आहे। पहलवान बालारपी शेख आणि पहलवान बंटी कुमार यांच्या या कुस्तीसाठी उद्योजक विक्रम देवकाते पाटील यांनी 2001 रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे। अंतिम विजेत्याला 2001 रुपयांचं बक्षीस विक्रम देवकाते पाटील यांच्या वतीने देण्यात येणार आहे। त्याचबरोबर सन्माननीय नवीनदादा भालेकर पिंपरी चिंचवड यांच्या वतीने 5001 रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे। दोन्ही मान्यवरांचे मनापासून आभार। कुस्ती करिये पहलवानजी, हेरणार नाही। चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे। बालारपी शेख तांबड्या लांगेचा महाराष्ट्र केसरी आहे 2017 आणि बंटी कुमार दिल्ली। उत्तर भारत दक्षिण भारत अशी कुस्ती चालू आहे। मदन वाडेकर, धन्यवाद पात्र आहात। सगळा भारत तुम्ही एक केलेला आहे। उत्तर भारत आणि दक्षिण भारत अशी कुस्ती चालू आहे। आणि काकीत हात घालण्याचा पराक्रम करतोय दिल्ली शॉर। समोरून चड्डी धरलेली आहे बालारपिकनं। सातारा जिल्हा शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख सन्माननीय हनुमंतरावजी चौरे साहेब यांच्याकडून कुस्ती निवेदक शंकरण्णा पुजारी यांना 1001 रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे। धन्यवाद भाऊ, धन्यवाद शिवसेना। शिवसेनेनं सेना केसरी किताबाच्या कुस्त्या घेतल्या होत्या पुण्याला। दुहेरी पद कडची मंडळी जपून असा भर का, तुमच्या अंगावर पडलं तर चेंदा मेंदा होईल। कुंडलिक भाऊ बांडगा, ते दे दादा देवकाते। हॅलो, काय जपायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय वाढवायचं, तुमच्याकडनं शिकून घ्यायचं। काळाची गरज आहे। तरुण मुलं बलदंड व्हावी, सशक्त व्हावी, निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, याच्यासाठी आत्ता असा आहे। मग हे देशकार्य नव्हे का, हे राष्ट्रकार्य नव्हे का? खऱ्या अर्थानं हे राष्ट्रकार्य आहे। यांच्याच हाती भारत आहे। दोघांनी एकमेकांच्या चड्ड्या धरल्यात, किती वेळ ठेवायच्या चड्ड्या ते तुम्ही ठरवा। कुस्ती रोखण्यासाठी आहे चड्डी धरणं, धाव मारण्यासाठी फक्त धरा। चलिए कुस्ती करी। हिंदवी स्वराज संस्थापकाला शिवप्रभूला बळ दिला अशाच लाल मातीत रंगलेल्या पोरांनी। एसाजी कंक, बाजी पासलकर, संभाजी कवजी गोंडाळकर, अनंत खर्चिले, बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, सगळे हे पहलवान होते। लाल मातीत रंगलेली पोरं। राष्ट्रीय संत आणि दृष्टी संत रामदास स्वामींनी जाणलं होतं, खेड्यापाड्यातील बहुजन समाजाची, ग्रामीण विभागाची मुलं जर बलदंड असतील, सशक्त असतील, तरच हे शक्य आहे। म्हणून रामदास स्वामींनी गाव तिथं तालमी आणि गाव तिथं हनुमान मंदिर स्थापन केली। खेड्यापाड्यातली पोरं घुमाय लागली आणि कब्जा घेतला बालारपिकना। कुस्ती निकाली करायला लागल, कुस्ती करना चाहिए। वा कपडे, हे ड्रेस एवढा काढू नका, असू द्या। तुम्ही खरं खरं देशी कार्य केलेलं आहे, खऱ्या अर्थानं राष्ट्रकार्य केलेलं आहे। शिव छत्रपतीच्या हाकेला हो देऊन शेकडो पैलवान बाहेर पडले आणि मग हिंदवी स्वराज स्थापन झालेला आहे। इंग्रज सत्तेला खेकिळ करणार कोण? आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक, रामोश्याचं पोरग पैलवान होत। 1771 जन्म त्याचा। इकडं 1818 पेशवाई संपली होती, इंग्रज सत्ता प्रस्थापित झाली होती,
त्यावेळा दंड टोकायचं सोपं नव्हतं, पण आद्य क्रांतिकारक माजी नायकाला पाच मिनिटाला 25 मिनिटं घेतली पुरंदरच्या पायथ्याला. निवडी नावाचं गाव त्याचं सासवड जवळ. आणि मग वासुदेव बळवंत पहिलवान होते, देशासाठी गेले आणि हाताची साठ आणि नवंदर काढून घेतला. पंचाचा निर्णय अखेरचा, नवंदर काढून घेतला मारला आणि बालारे अभिषेक विजय झालेला. धन्यवाद. अतिशयातील कुस्ती चौकीनांना डोळ्यांचं पान फेडणार असं हे मैदान आज या ठिकाणी पाहता आलं. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून यशस्वीपणानं हे मैदान पार पडलेलं आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार. या कुस्तीची शोभा वाढवण्यासाठी